नमस्कार, मी वर्षा फॅशनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते। आज आपण बघणार आहोत जुन्या पॅन्टपासून एक युनिक आयडिया। तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि आवडला तर लाईक करा। चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर वर्षा फॅशन चॅनलला सबस्क्राईब करा असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी। आता तुम्ही इथे बघू शकता, मी इथे दोन पॅन्टचे पाय घेतलेले, एक आपण कव्हर बनवण्यासाठी ठेवणार आहोत आणि एकचा आपण मधला हे करणार आहोत। तर त्यासाठी मी ते सुईमध्ये धागा ओवून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने त्याला मोठे मोठे टाके टाकून घेणार आहोत। या पद्धतीने बघू शकता तुम्ही, या पद्धतीने आपण आतले भाग तयार करून घेत आहोत आणि त्यानंतर आपण बघा तुम्ही व्हिडिओ पूर्ण, म्हणजे तुमच्या लक्षात येईल मी काय बनवत आहे ते। या पद्धतीने तुम्ही बघू शकता, आपण हे बटन तयार करून घेतलेलं आहे। बघू शकता तुम्ही, या पद्धतीने असं दिसत आहे ते। आता यानंतर आपण हे जे पॅन्टचा पाय कट करून घेतलेला आहे, तर त्याचा आपण उलटा करून घेतलेला आहे या पद्धतीने। आणि इथे तुम्ही बघू शकता, जो बॉटमचा भाग आहे तो आपण कट नाही केलेला, म्हणजे ते तसंच ठेवलेलं आहे। आणि आपण इकडचा भाग पण आता मगाशी जसं स्टिच केलं त्याचप्रमाणे चुन्या पडण्यासाठी आपण हातानेच सुई धाग्याने इथे स्टिचिंग करून घेत आहोत। या पद्धतीने बघू शकता तुम्ही, सर्व बाजूने आपण अशी स्टिचिंग करून घेत आहोत याच पद्धतीने। व्हिडिओ जर आवडला तर लाईक नक्की करा आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर वर्षा फॅशन चॅनलला सबस्क्राईब करा। सबस्क्राईब करणं अगदी फ्री आहे, फुकट आहे। सबस्क्राईब केल्यामुळे काय होतं, मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करते त्याची नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येते, म्हणजे तुम्ही माझे नवीन व्हिडिओ अपलोड केलेले पण बघू शकता। तर अशा पद्धतीने आपण हे जे बटन तयार करून घेतलेलं होतं ते आपण यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित पॅक करून घेत आहोत या सुई धाग्यानेच।
घालून घेतलेले आहे। आता तुमच्याकडे जी कोणती नाडी रेडीमेड अवेलेबल असेल ती तुम्ही ते वापरू शकता किंवा नसेल तर कापडाची पण भरून घेऊ शकता। आता या पद्धतीने आपण बॉटमला थोडीशी कैचीने होल करून घेत आहोत या पद्धतीने आणि तिथून आपल्याला ही नाडी ओवून घ्यायची आहे। एकच होल केलेला आहे वरचेवर, खालच्या भागाला कट नाही लागणार याची काळजी घ्यायची आहे या पद्धतीने आणि हे पिनच्या सहाय्याने आपण ती नाडी ओवून घेत आहोत। या पद्धतीने आपला लोड बनवून तयार आहे, बघू शकता तुम्ही।